शुगर इंस्टीट्यूट से अध्यक्ष आदरणीय पवार साहेब, महाराष्ट्र से उपमुख्यमंत्री आदरणीय अजित दादा, सहकार मंत्री मान्य बाळासाहेब पाटील, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, गृहमंत्री आदरणीय दिलीप वळसे पाटील, मंचावर उपस्थित सर्व महाराष्ट्राचे सन्मान्य मंत्रीगण, विशेषतः संसदगण, सर्व आमदार आणि साखर कारखानदारीशी संबंधित सर्व सन्मान्य अतिथिगण, बंधूंनो आणि भगिनींनो, माननीय मुख्यमंत्री पण आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांचेही पण आपण सगळे स्वागत करू. आपल्या देशामध्ये आपला देश आत्मनिर्भर व्हावा, सुखी व्हावा, संपन्न व्हावा आणि जगातली नंबर एकची इकॉनॉमी म्हणून आपला देश पुढे जावा अशी आपली सगळ्यांची इच्छा आहे. प्रधानमंत्र्यांनी देखील 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आणि त्याकरता आत्मनिर्भर भारताचं धोरण तयार केलेलं आहे. पण हे जर पूर्ण करायचं असेल तर जोपर्यंत कृषी आणि ग्रामीण क्षेत्रामध्ये क्रांती होत नाही तोपर्यंत देशाचं हे स्वप्न आपण पूर्ण करण्यामध्ये अनेक अडचणी आहेत. आज आपल्या देशामधल्या GDP ग्रोथमध्ये 52 ते 56% कॉन्ट्रीब्युशन सर्व्हिस सेक्टरचं आहे, 22 ते 24% मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरचं आहे आणि केवळ 12% कॉन्ट्रीब्युशन ॲग्रिकल्चर अँड अलाइड सेक्टरचं आहे. 47 साली अशी स्थिती होती की आपल्या देशामध्ये 80% जनता ग्रामीण होती. आज ते पर्सेंटेज 65% आलेलं आहे. पण हे जे मायग्रेशन झालेलं आहे 25%, ते मजबुरीतून झालेलं आहे आणि म्हणून ग्रामीण आणि कृषी क्षेत्राचं ग्रोथ रेटमध्ये कॉन्ट्रीब्युशन केवळ 12% आहे आणि 65% पॉप्युलेशन त्याच्यावर अवलंबून आहे. आणि त्यामुळे आत्मनिर्भर भारतामध्ये कृषी आणि ग्रामीण क्षेत्र जोपर्यंत सुखी होत नाही, संपन्न होत नाही, शेतकरी संपन्न होत नाही तोपर्यंत देशाची प्रगती आणि विकास होण्यामध्ये अनेक अडचणी आहेत. विशेषतः आपल्या इथे जे 124 ॲस्पिरंट डिस्ट्रिक्ट आहेत, जे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले आहेत, त्या ठिकाणी देखील शेतीला समृद्ध आणि संपन्न केल्याशिवाय, सिंचनाच्या सुविधा प्राप्त केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने कृषी आणि ग्रामीण क्षेत्राचा सगळ्यात मोठा आधार जर कोणता असेल तर यातला सगळ्यात मोठा उद्योग म्हणजे साखर उद्योग आहे. आपल्या देशामध्ये 188 लोकसभा मतदारसंघ असे आहेत की ज्या मतदारसंघामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा प्रभाव आहे. पश्चिम उत्तर प्रदेश, पूर्वी उत्तर प्रदेश हा सगळा ऊस उत्पादक शेतकऱ्यांचाच भाग आहे आणि विशेषतः येणाऱ्या काळामध्ये देशासमोरची जी काही परिस्थिती आहे त्याचा संबंध ग्लोबल इकॉनॉमीशी आहे. आणि ग्लोबल इकॉनॉमी समजली नाही तर आपण कुठेतरी अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही. विशेषतः आज आपल्या देशामध्ये स्थिती अशी आहे की साखर सरप्लस, तांदूळ सरप्लस, गहू सरप्लस, मका सरप्लस, अनेक ठिकाणी पंजाब आणि हरियाणामध्ये आपल्याला तांदूळ ठेवायला जागा नाही गोडाऊनमध्ये अशी स्थिती आहे. आणि त्यामुळे या परिस्थितीमध्ये देशातलं सगळ्यात मोठं शॉर्टेज कोणतं असेल तर ते तेलबियाचं आहे. आज आपण 1,50,000 कोटी रुपयाचं खाद्य तेल आयात करतो आणि त्यामुळे आपल्या इथला जो इक्विलिब्रियम आहे हा आता बिघडलेला आहे. आणि म्हणून आज जगात देखील आज जी चर्चा सुरू आहे ती 3 गोष्टींबद्दल आहे. एक आहे फूड, दुसरा आहे फ्युएल आणि तिसरा आहे फर्टिलायझर. यातलं फ्युएल आणि फर्टिलायझर याचं उत्तर या फूडमध्ये म्हणजे या शुगर इंडस्ट्रीमध्ये दडलेलं आहे. आणि त्याची ॲप्रोप्रिएट विजन घेऊन जर आपण सगळ्यांनी काम केलं तर आपला ॲग्रिकल्चर ग्रोथ रेट वाढेल, नवीन रोजगाराची निर्मिती होईल आणि शेतकरी समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्या दृष्टीने आजच्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये आपल्या सगळ्या एक्सपर्ट लोकांची जी काही चर्चा होते आहे ही अतिशय योग्य वेळी होते आहे आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं याच्यामध्ये खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे.
पण नेहमी एक गोष्ट खरी आहे की आपण जोपर्यंत राज्याच्या बाहेर जात नाही तोपर्यंत आपल्याला आपलं महत्त्व काही कळत नाही। मी ज्यावेळी उत्तर प्रदेशात फिरत होतो तेव्हा तिथले जे गन्ना मंत्री होते त्यांना मी सांगितलं की तुम्ही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला जा। याचं कारण उत्तर प्रदेशमध्ये ऊसाचं उत्पन्न ते क्विंटलमध्ये बोलतात आणि त्यांचं उत्पन्न हे 15 टन 20 टनपर्यंत होतं। परंतु ज्यानंतर मी त्यांना सल्ला दिला आणि त्यांनी इथूनही बरंचसं सहकार्य मिळवलं आणि आपली जाती बदलवल्या तर आता जे 9.5% साखरेचा उतारा उत्तर प्रदेशचा होता तो आता 11.5% गेला आणि त्यांचं उत्पन्न आता 40 ते 45 टनावर गेलं। त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही जे रिसर्च आहे हे खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून ज्या दूरदृष्टीने त्या काळामध्ये वसंतदादांच्या नावाने जे शुगर इन्स्टिट्यूट तयार झालं पवारसाहेबांच्या या निर्मितीमध्ये मोठं योगदान आहे, याचं खूप मोठं योगदान आहे। दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की टेक्नॉलॉजी आणि रिसर्च खूप महत्त्वाचं आहे। इनोव्हेशन एंटरप्रिनरशिप सायन्स टेक्नॉलॉजी रिसर्च स्किल्ड अँड सक्सेसफुल प्रॅक्टिसेस वी नेम इट ॲज अ नॉलेज अँड कन्वर्शन ऑफ नॉलेज इन टू वेल्थ हे फ्युचर आहे। त्यामुळे कृषी क्षेत्रामध्ये आणि ग्रामीण क्षेत्रामध्ये आपल्याला आउट ऑफ बॉक्स विचार करून टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपल्याला आर्थिकदृष्ट्या शक्तिशाली बनण्याशिवाय पर्याय नाही आहे। त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये दोन फिलॉसॉफी खूप महत्त्वाच्या आहेत आणि मी ज्याचा आग्रहाने 2004 पासून सातत्याने आग्रह करतो। पण ज्यावेळी आउट ऑफ बॉक्स एखादी गोष्ट आपण मांडतो तेव्हा त्याला स्वीकार करण्यामध्ये थोडासा वेळ जातो। मी 2004 साली रामभाऊ नाईकांच्या बरोबर ब्राझीलला गेलो होतो आणि तेव्हापासून या इथेनॉलच्या मागे लागलो आहे। परंतु इथेनॉलला समजवत असताना दिल्लीमध्ये अनेक प्रकारचे वाद झाले। आपले एक फायनान्स सेक्रेटरी होते, फार हुशार होते, विद्वान होते, आदरणीय आहेत, त्यांनी एक पुस्तक लिहिलं आणि त्यात फूड वर्सेस फ्युएल असं त्यांनी एक मोठा चॅप्टर लिहिला आणि ज्यावेळी कॅबिनेटमध्ये हा प्रस्ताव आला 2-3 वर्षापूर्वी त्यावेळी मी आग्रहाने सांगितलं की ब्रोकन राईस कॉर्न आणि फूड ग्रेनकरचा कन्वर्शन आपण इथेनॉलमध्ये केलं पाहिजे। परंतु मी किती ताकद लावली तरी शेवटी मी ते काही करू शकलो नाही। त्या 2-3 वर्षापूर्वी ते मान्य झालं नाही पण आता मान्य झालं, पण त्यात 3 वर्ष खर्च झाली। आपल्याजवळ आपल्याला एनर्जी आणि पॉवर सेक्टर ही आपल्या देशाची सगळ्यात मोठी गरज आहे आणि या गरजेमध्ये आज आपल्या देशामध्ये 10 लाख कोटी रुपयाचं आपण पेट्रोलियम प्रॉडक्ट इम्पोर्ट करतो आहे आणि पुढल्या 5 वर्षामध्ये आपली ही गरज 25 लाख करोडवर जाणार आहे। म्हणजे आपण विचार करा की आपल्या देशामधून आपण 25 लाख करोड जर आपल्या इम्पोर्टमध्ये या सगळ्या पेट्रोलियम प्रॉडक्ट करता गेले तर देशाच्या इकॉनॉमीवर त्याचे काय परिणाम होणार आहे। आज आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक हार्डवेअरमध्ये आणि सेमी कंडक्टरमध्ये, मी ॲटोमोबाईलचाही पण माझ्याकडे ट्रान्सपोर्टचा भाग असल्यामुळे अमेरिकन कंपनी इंटेल त्याचे अमेरिकेचे वर्ल्ड चेअरमन पेट्रिक मला भेटले, मी आणि IT मिनिस्टर त्यांना भेटलो आणि मी त्यांना म्हटलं की सेमी कंडक्टरमध्ये आम्हाला शॉर्टेज आहे आणि जेव्हा मी त्यांना इंडियन ॲटोमोबाईल इंडस्ट्रीची स्टॅटिस्टिक सांगितलं की या इंडस्ट्रीचा सध्या टर्नओव्हर 6.5 लाख कोटी आहे, मी त्याचा मंत्री आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या इंडस्ट्रीनी देशात सगळ्यात जास्त म्हणजे 4.5 करोड रोजगार दिलेला आहे आणि या इंडस्ट्री देशात राज्य सरकारला आणि भारत सरकारला सगळ्यात जास्त GST देणारी ही इंडस्ट्री आहे। ही इंडस्ट्री सगळ्यात जास्त एक्सपोर्ट करणारी, यातलं 3.5-3.5 लाख कोटीपैकी 3 लाख कोटीचं एक्सपोर्ट आहे आणि मी आता असं ठरवलेलं आहे की या इंडस्ट्रीला पुढल्या 2025 पर्यंत 15 लाख कोटी रुपयाचं करायचं आणि हे करण्यामध्ये जगातले सगळे एखादा तुरळक सोडल्यास ऑल रेप्युटेड ब्रँड्स ॲटोमोबाईलचे भारतात आहेत आणि त्यातले अनेक ब्रँड पुण्याच्या आसपास आहेत आणि हे सगळं आता पुढच्या काळामध्ये ट्रक असतील, बसेस असतील, स्कूटर्स असतील, ऑटोरिक्षा असतील, याचं एक्सपोर्ट पोटेन्शियल आहे। आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नाही माहीत, बजाज स्कूटर, हिरो, TVS या 2-व्हीलर कंपनीचं 50% प्रोडक्शन एक्सपोर्ट होतं आणि संभाजीनगरपासून सगळ्या महाराष्ट्रामध्ये ज्या अँसिलरी इंडस्ट्रीज चांगल्या चालतात त्या ॲटोमोबाईल इंडस्ट्री आहेत
आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये याचा विस्तार होणार आहे. तसा विस्तार होण्यामध्ये असं आहे की सध्या देशामध्ये पॅसेंजर आणि माल वाहतुकीमध्ये खरं म्हणजे हे मला कधीकधी असं वाटतं की मी चांगलं करतो की वाईट करतो. आज 70% आपल्याकडची गुड्स ट्रान्सपोर्ट हे रोडवर आहे आणि 90% पॅसेंजर वाहतूक ही रोडवर आहे. आणि ज्या प्रकाराने आता आम्ही एक्सप्रेस हायवे 5 लाख कोटी रुपयाचे रोड दरवर्षी बांधतो आहे आणि गेल्या 7 वर्षात मी 50 लाख कोटी रुपयाचे बांधून चुकलो आहे. आता 22 ग्रीन हायवे बांधतो आहे आणि त्यामुळे आता डिस्टन्स कमी होणार. आता पुणे दिल्ली ते मुंबई 12 तासात, मुंबई ते बंगलोर आता मी आजच दादांशी बोलणारा नवीन हायवे मी बांधतो आहे तर 3.5 तासात पुण्यावरून बंगलोरला जाता येईल. तर त्याच्यामुळे आता दिल्ली पण एक काळ जेव्हा होता मला आठवतं की मी जेव्हा महाराष्ट्रात मंत्री होतो तेव्हा मुंबई ते पुणे 8 फ्लाईट चालायच्या, आता एकही फ्लाईट चालत नाही. मी मधल्या काळामध्ये उत्तराखंडमध्ये गेलो होतो तर तिथले मुख्यमंत्री माझ्या भाषणाच्या आधी त्यांच्याच प्रचाराला त्यांच्या कॉन्स्टिट्युते म्हणाले नितीनजी हमारा डेहराडून बहुत इम्पॉर्टंट है. म्हटलं क्या हुआ तर ते म्हणाले यहाँ रोज 10 फ्लाईट दिल्ली से आती है, इतने लोग आ रहे हैं. तो मी म्हटलं आप चिंता मत करो इस साल के एंड में एक भी फ्लाईट नहीं आएगी. कारण आता दिल्ली ते डेहराडून 9 तास लागायचे, आता 3 तास आहे आणि आम्ही नवीन हायवे बांधतो ते 2 तासात. त्यामुळे येणाऱ्या काळात मी याकरता तुम्हाला हे सांगतो आहे की येणाऱ्या काळात ट्रान्सपोर्ट हे रेल्वे आणि ॲव्हिएशन आणि जलवाहतूक, तर जलवाहतूक ही सगळ्यात स्वस्त आहे. म्हणजे तुम्ही पाण्यावरून गेले तर 1 रुपया जर खर्च असेल, रेल्वेनी गेले तर 6 रुपये असेल आणि रोडनी गेले असतील तर तो खर्च जो आहे तो 10 रुपये आहे. पण आज रोड वाढून राहिले कारण गाड्याच घेऊन राहिले लोक विकत, म्हणजे एकेका घरात 4-4 गाड्या, पार्किंग नाही आहे, रस्ते बंद आहे, सरकारी जागेवर आपल्या गाड्या उभ्या करतात आणि त्याच्यामुळे आता गाड्यांची संख्या वाढते, त्यामुळे फ्युएलची डिमांड वाढते. मी याकरता हे तुम्हाला सांगतो आहे की यानंतर आपल्या देशामध्ये याच्यात इकॉनॉमिक व्हायबिलिटी आहे आणि त्याचा संबंध साखर कारखानदारीशी आहे. आणि ते सांगण्याकरता मी ट्रान्सपोर्ट मंत्री म्हणून अधिकृतपणे तुम्हाला सांगतो आहे, म्हणजे मी कुठलं तरी भाषण बरं मी सगळे प्रयोग स्वतःही करून बघतो तेव्हा तुम्हाला सांगतो आहे. त्यामुळे माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवा की येणाऱ्या काळामध्ये इथेनॉल, मिथेनॉल, बायोडिझल, बायो एल एन जी, बायो सी एन जी आणि ग्रीन हायड्रोजन या आणि इलेक्ट्रिक ह्या अल्टरनेटिव्ह फ्युएलला खूप वाव आहे. मी जेव्हा 3 वर्षापूर्वी इलेक्ट्रिक स्कूटर, इलेक्ट्रिक बसेस आणि इलेक्ट्रिक ऑटोरिक्षाबद्दल बोलायचो तर मला सगळे लोक विचारायचे मग जर इलेक्ट्रिक गाडी असेल तर मग चार्जिंग कसं होईल, मग चार्जिंग नसेल तर गाड्या घेऊन काय उपयोग आहे. आता टाटाच्या गाड्यांना वर्षभर मिळत नाही, आता मला चिठ्ठ्या मागायला लोक येतात की तुम्ही स्पेशल केसमध्ये आम्हाला गाडी मिळवून द्या. इलेक्ट्रिक स्कूटर, इलेक्ट्रिक कार, इलेक्ट्रिक बसेस आणि आता मी लवकरच इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आणि इलेक्ट्रिक ट्रक्सही पण लॉन्चिंग करणार आहे, मलाच तारीख द्यायची आहे त्यांना. आणि इलेक्ट्रिक एवढं स्वस्त आहे की ज्या गाडीवर तुम्ही 20,000 रुपये पेट्रोलवर खर्च करत होते त्याच्यावर 1500 ते 2000 रुपये इलेक्ट्रिकचा खर्च, मेंटेनन्स नाहीच. मी आता नागपूरला इलेक्ट्रिक कार वापरतो, दिल्लीतही वापरतो आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे पॉप्युलर होणार आहे. आणि आपल्यामध्ये एवढी डिमांड आहे की ज्याच्यात जेवढा दम असेल त्यांनी ते करायला काही हरकत नाही. जे मिथेनॉल आहे ते आपण कोळशापासून तयार करतो. आपल्या देशाचं हे दुर्भाग्य आहे की आपल्याकडे सोनं आहे पण आपण सोनं इम्पोर्ट करतो, आपल्याकडे कॉपर आहे आपण कॉपर इम्पोर्ट करतो, आपल्याकडे ॲल्युमिनियम आहे आपण ॲल्युमिनियम इम्पोर्ट करतो, आपल्याकडे आयर्न ओर आहे. आता गडचिरोलीला आपल्या इथे सूर्यागडला आयर्न ओर देशातला सगळ्यात चांगला आता सुरू झालं आहे ते, म्हणजे आज तिथे रोजगार मिळाला, नक्षलवादी मुवमेंट त्याच्यामुळे चेक झाली आणि आज 4-5 हजार मुलांना रोजगार मिळाला, आदिवासी मुलांना. त्यामुळे आपल्याकडे सगळं काही आहे पण आपण इम्पोर्ट करतो. आज कोलमध्ये आपलं इम्पोर्ट 20 लाख करोडचं आहे, आपल्या मिनरल्समध्ये आपलं इम्पोर्ट आहे आणि आपल्या फ्युएलमध्ये इम्पोर्ट आहे. आणि म्हणून इम्पोर्ट सबस्टिट्यूट कॉस्ट इफेक्टिव्ह, पोल्युशन फ्री आणि इंडिजिनियस ही आपली पॉलिसी आहे. आत्ता मला सांगताना आनंद होतो आहे की आसाम पेट्रोलियममध्ये 100 टन मिथेनॉल पर डे अवेलेबल आहे. तर मी मागे लागून खूप अडचणी झाल्या आणि आम्ही आत्ता आसाममध्ये आणि नॉर्थ ईस्टमध्ये 15% डिझेलमध्ये 15% मिथेनॉल टाकलं.
आता मिथेनॉलचा रेट आहे 24 रुपये 22 रुपये लिटर आणि डिझेलचा भाव आहे 100 रुपयाच्या वरती आहे. आणि म्हणून आपल्या इकडे कोळसा आहे विदर्भात सगळा, आणि कोळशापासून मिथेनॉल, मिथेनॉलपासून डी एम ई नावाचा गॅस आहे, आणि तो 20% LPG टाकला तर आपला गॅसचा सिलेंडर 100 रुपयांनी स्वस्त होईल. आपण LPG इम्पोर्ट करतो, आणि अमोनियम नायट्रेट जे आपल्या मायनिंग इंडस्ट्रीमध्ये लागतं त्याचंही शॉर्टेज आहे, त्यामुळे सगळ्या ठिकाणी मायनिंग इंडस्ट्री प्रॉब्लेम फेस करत आहे. त्यामुळे माझी दादांना विनंती आहे की आता जसं तुम्ही या इथेनॉलचा देखील करता तसं महाराष्ट्रात मिथेनॉल तयार करणारी इकॉनॉमी आपण तयार केली पाहिजे. ऑलरेडी स्टँडर्ड्स तयार झाले जगात, अमेरिका, कॅनडा, चीन सगळ्या ठिकाणी 100% ट्रक बसेस मिथेनॉलवर चालतात. मी मध्ये मुंबई आणि पुण्याला 2 बसेस या आणण्याचा प्रयत्न केला, पण ते राईट अँड लेफ्ट हँडमध्ये त्या बसेस काही तयार झाल्या नाही. आणि आपल्या इथे RCF आणि नव्या मुंबईमध्ये दीपक फर्टिलायझर या 2 कंपनी मिथेनॉल तयार करतात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या इकॉनॉमीमध्ये आमच्याकडे विदर्भात भरपूर लो क्वालिटीचा कोळसा आहे, त्यामुळे आपण मिथेनॉल तयार करू शकतो. आणि त्याहून सगळ्यात महत्त्वाचं दुसरं म्हणजे इथेनॉल आहे. इलेक्ट्रिकबद्दल काही मी फार जास्त बोलणार नाही, पण आज इथेनॉलबद्दल मला आपल्याला काही विनंती करायची आहे. पहिली गोष्ट अशी आहे की साखरेचा टोटल मागच्या वर्षीचा स्टॉक धरून 440 लाख टन आपल्याकडे यावेळी स्टॉक होता. मी त्या कमिटीमध्ये होतो, आणि परवा जेव्हा साखरेच्या एक्सपोर्टवर थांबवायचा निर्णय करायचा झाला तेव्हा मी एकदम जागृत झालो. मी म्हटलं तुम्ही का करता, मी नाही सही करत. चारही सेक्रेटरी माझ्या घरी आले आणि म्हणजे मला प्रेझेंटेशन दिलं, आणि त्यांना मी विचारलं की ऑक्टोबर महिन्यामध्ये नवीन सीझन सुरू व्हायच्या आधी आपला स्टॉक किती राहील. तर त्यांनी सांगितलं की तो स्टॉक 60 लाख टन 80 लाख टन 60 लाख ते 80 लाख टन राहील, आपण 100 लाख टन अजून एक्सपोर्ट करायला परवानगी देऊ. तेव्हा मी म्हटलं ठीक आहे, मी फाईलवर सही करतो. आता येणाऱ्या काळामध्ये ही जी काही तुमच्या चेहऱ्यावर हास्य आहे, कारण माझ्याही चेहऱ्यावर आहे, कारण 15 वर्ष साखर कारखाने चालून दरवर्षी नुकसानीशिवाय आमच्या हातात काहीच लागलं नाही. हे पहिलं वर्ष आहे की साखरेमध्ये नो प्रॉफिट नो लॉस आला, नुकसान नाही झालं. आता तुम्ही तर सगळे उत्तमच आहात, पण विदर्भात आमच्याकडे 22 कारखान्यांनी दिवाळं पेटले, एकही नाही टिकला. मला बुद्धी झाली, दुर्बुद्धी झाली म्हणा, मी आपल्यासारखं व्हायचा प्रयत्न करायच्या भावनेतून, भावना आणि व्यवहार याचा विचार न करता कारखाना काढायचं ठरवलं. आणि लोकांनी मला साधेपणाने माझ्या गळ्यात कारखाने अडकवले, आणि आता भरपूर कर्ज घेऊन आहे, पण मला यावेळी विश्वास आला की आपण आम्ही 22,000 टन साखर एक्सपोर्ट केली, त्यामुळे आता मला विश्वास आला की आपण हे बदलू शकतो. त्यामुळे मी खूप भुगतभोगी असल्यामुळे तुमचे दुःख मी समजू शकणार आहे, कारण ज्यावे त्याच्या जन्मा तेव्हा कळे असं म्हणतात, ती गोष्ट खरी आहे. बरेचसे इमेज वर्सेस रियालिटी अँड ग्राउंड रिलेटिव्ह वर्सेस परसेप्शन आहे. आणि म्हणून साखर कारखानदारीच्या बाबतीमध्ये पहिली गोष्ट अशी आहे की आपल्या देशात पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल टाकण्याचा निर्णय झालेला आहे, आणि 20%पैकी 10% टाकू तेव्हा 450 करोड लिटर इथेनॉल लागेल, आणि आपलं पटकून सगळं उत्पन्न मला नाही वाटत या वर्षी पण 410 किंवा 400 पर्यंत जाईल. त्यामुळं आता 20% केलं तर हे उत्पन्न 1,000 करोड लिटर लागणार, आणि 1,000 करोड लिटर लागण्यामध्ये आपल्याकडे क्षमताच नाही आहे तुमच्या साखर कारखान्यात. 550 साखर कारखाने आहे, आणि अजूनही प्रॉब्लेम असा आहे की इथेनॉलच्या बद्दलची पॉझिटिव्हिटी आणि कॉन्फिडन्स साखर कारखानदारांच्या मनात नाही. आता आपण काय म्हणतो, ऊस लागणार, शेतकऱ्याला ज्याच्यात जास्त पैसे देणार त्याला थांबवता येत नाही, आणि MRP जयप्रकाशजींनी सांगितलं तरी मी काही बोलत नाही, कारण याच्यामध्ये एवढं पॉलिटिक्स आहे. आपल्यापेक्षा जास्त उत्तर प्रदेशमध्ये आहे का, एवढंच तुम्हाला सांगतो, साखरेचे भाव काही हो, उसाचे भाव कमी करणं हे फार कठीण काम आहे. तुम्हाला महाराष्ट्रातही ती अडचण येणार, याचा कसं ठरवायचं काय नाही. साहेब कृषीमंत्री होते तेव्हा त्यांनी प्रयत्न केला, UPA सरकारच्या काळात झाला, पण येणाऱ्या काळामध्ये हा प्रॉब्लेम आहे, आणि त्यामुळे येणाऱ्या काळात उसाचे भाव कमी होणार नाही, पण साखरेचे भाव कमी होऊ शकतात. आता तुम्हाला याच्यातला महत्त्वाचा मुद्दा असा आहे ज्याच्यावर मी एकदा बोललो होतो, दादाही मला म्हणाले, तर त्याच्यामागचं इकॉनॉमिक्स असं आहे की ज्यावेळी क्रूड ऑइलच्या बॅरलचा रेट
$140 वर जातो, त्यावेळी साखरेला ब्राझीलमध्ये उसाच्या रसापासून डायरेक्ट इथेनॉल तयार होतं आणि त्यामुळे आपली साखर एक्सपोर्ट होते. पण ज्यावेळी क्रूड ऑइलचा भाव 70 आणि 80 किंवा डॉलरच्या खाली येतो पर बॅरल, तेव्हा ब्राझीलवाले साखरेचं उत्पन्न काढतात. त्यामुळे हे जे काही तुम्हाला यावर्षीचं हास्य आहे, याचा संबंध जागतिक परिस्थितीशी आहे. आणि ज्यावेळी क्रूड ऑइलचे भाव डाऊन होतील, तर साखरेचे भाव हे 24 रुपये 26 रुपये किलोवर आल्याशिवाय राहणार नाही. मधल्या काळामध्ये आम्ही 32 रुपये मिनिमम प्राईस ठरवली. महाराष्ट्रातल्या साखर कारखानदारांनी 30 रुपये किलोनी साखर विकली, कारण पर्याय नव्हता. त्यामुळे ही परिस्थिती टाईम बिंग आहे. हे जर इकॉनॉमिक्स वर्ल्ड लेवलवरचं बिघडलं आणि तुम्ही जर सरप्लस प्रोडक्शन काढत राहिले, तर मी असं बोललो होतो की शेतकृषी उसाचे पैसे देऊ शकलो नाही, तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आणि कारखानदारांना आत्महत्या करण्याची वेळ येईल. आजच तुम्ही विचार करा की 24 रुपये किलो भाव झाला आणि उसाचा दर जर हाच राहिला, तर आपली काय स्थिती होईल. आणि म्हणून त्यातून बाहेर निघायचं असेल तर माझी विनंती आहे पवारसाहेबांना की शक्य असेल तर साखर कारखानदाराला हे सांगा की आपण सी मोलायसेस 4% काढतो. आपण यावेळी हे मॅन्डेटरी करा की प्रत्येक कारखानदारांनी बी हेवी मोलायसेस काढला पाहिजे. त्याच्याशिवाय आपण साखरेचं उत्पादन कमी करण्याकरता कठोर भूमिका घेतली पाहिजे. मी दिल्लीत आहे आणि मी या सातत्याने या विषयाकरता करतो. एका स्टेज नंतर मी पण त्याला रोखू शकणार नाही, मला माझ्या मर्यादा माहिती आहेत. कारण सरकार हे पूर्ण सेक्टरचा विचार करून ठरतं आणि त्यामुळे येणाऱ्या काळात उसाचं आपण लागवड थांबवू शकत नाही, साखरेचं उत्पादन आपण वाढणार आणि साखरेचं उत्पादन वाढल्यावर भाव डाऊन होणार आणि त्यामुळे 440 लाख टन जी आज साखरेचा स्टॉक आहे तो पुढच्या वर्षी पुन्हा काय होणार त्याचा विचार करा. आणि जर क्रूड ऑइल स्वस्त झालं आणि ब्राझीलने आपलं साखरेचं उत्पन्न वाढवलं, तर आपली साखर कुठे जाणार. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये डायव्हर्सिफिकेशन ऑफ ऑल शुगर इंडस्ट्री टुवर्ड्स इथेनॉल ही काळाची गरज आहे. आता याच्यातला मुद्दा असा आहे की 450 करोड लिटरमध्येही पण इथेनॉलचा उठाव होत नाही. मी एकदा प्रधानमंत्र्यांशी बोलत असताना त्यांनी एक चांगली सूचना मला केली. ते म्हणले, नितीनजी, अगर हमने इथेनॉल डायरेक्ट रिफायनरी को ही दे दिया और पेट्रोल में डालकर अगर फिर वहाँ से पेट्रोल गया तो प्रॉब्लेम नहीं आएगा, कारण लॉजिस्टिक कॉस्टचा प्रॉब्लेम आहे. इथेनॉल तयार होतं कर्नाटकमध्ये, तामिळनाडूमध्ये, महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये आणि बाकी राज्यात फार थोडं थोडं होतं. त्यामुळे नॉर्थ ईस्टमध्ये इथेनॉल नाही, बंगालमध्ये इथेनॉल नाही आणि त्यामुळे पुण्याचं इथेनॉल तेलंगणामध्ये, आंध्रमध्ये, बंगालमध्ये, ओरिसामध्ये नेण्याकरता लॉजिस्टिक कॉस्ट लागते आणि त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आपण जरूर याकरता एकदा जरूर दिल्लीत या. आपण पेट्रोलियम मंत्र्यांबरोबर बसू, पेट्रोलियम सेक्रेटरीशी मी बोललो या विषय आणि आपण याच्यावर काहीतरी मार्ग काढू, कारण आपल्याला त्याशिवाय इथेनॉलचा उठाव झाला पाहिजे. आणि आता 20% झाला आहे, माझा मला नक्की माहिती नाही, पण महाराष्ट्रात जरी 20% इथेनॉल टाकायचं ठरवलं पेट्रोलमध्ये, तरी येत्या 1 वर्षात 2 वर्षात महाराष्ट्राच्या इथेनॉलची अडचण येणार नाही. आता सरकारने जे इथेनॉलची परवानगी दिली आहे की कॉर्न, राईस, फूड ग्रेन आणि आता सेकंड जनरेशन इथेनॉल म्हणजे बायोमासपासून, बांबूपासून, तेही तयार झाला आसाममध्ये. आता स्वाभाविकपणे प्रश्न असा आहे की यातला सगळ्यात महत्त्वाचा गेम चेंजर असा एक विषय झाला, तो असा झाला की मी असंच पाहता मला कळलं की रशियामध्ये एक टेक्नॉलॉजी आहे की ज्यांनी इथेनॉलची कॅलरिक व्हॅल्यू ही पेट्रोलच्या बरोबर केलेली आहे. कारण पेट्रोलियम कंपनी, ऑटोमोबाईल कंपनीचं ऑब्जेक्शन असं होतं की 1 लिटर पेट्रोल इक्वल टू 1 लिटर 300 ml ऑफ इथेनॉल. म्हणजे इथेनॉलची एका पेट्रोलमुळे जर 4 किलोमीटरचा ॲव्हरेज मिळेल, तर इथेनॉलमुळे 3 किलोमीटरचं मिळेल. आणि म्हणून या प्रश्नावर रशियातल्या सायंटिस्टशी मी खूप प्रयत्न केला आणि त्यांना मी इंडियात बोलून प्रेझेंटेशन झाल्यावर मी चौधरी साहेबांना प्राच्या फोन केला की साहेब हे बघा, ते म्हणाले साहेब हे अशक्यच आहे. पण मी काही प्रयत्न सोडला नाही. मी इंडियन ऑइलचे वैद्य साहेब चेअरमन आणि रामकुमार म्हणून फरीदाबादचे रिसर्च लॅबॉरेटरीचे इंडिया दोघांना बोलवलं.
आणि त्यांना म्हणलं की हे सायंटिस्ट प्रेझेंटेशन झालं, पेट्रोलियम सेक्रेटरीला बोलावलं, तर ते म्हणाले सर हे डिफिकल्ट लागत आहे. तर मी म्हणलं ट्राय तो करो, क्या होगा, आपके लॅबॉरेटरी आहे फरीदाबाद में, आप ट्राय करो, मैं इनको भेजता हूँ. ते रशियन सायंटिस्ट 3 महिने थांबले आणि 3 महिने प्रयोग झाल्यानंतर आता मला इंडियन ऑइलने रिटर्न पत्र दिलं की या टेक्नॉलॉजीमुळे इथेनॉलची कॅलरिक व्हॅल्यू पेट्रोलच्या बरोबर झाली आहे, इक्वल टू पेट्रोल. त्या एका गोष्टीमुळे तुमची सरकारच्या दृष्टीने ॲव्हरेज वाढल्यामुळे 25% कॉस्ट इथेनॉलची वाढली. जे पेट्रोलमध्ये टाकल्यावर लॉस होता तो दूर झाला. आणि परवाच मला हरदीप पुरींनी सांगितलं की मैंने सब लोगों को कह दिया है की अब सब जगह ये टेक्नॉलॉजी का उनसे बात करो, ॲग्रीमेंट करो और इसको लो की टेक्नॉलॉजी आता येणार. आणि ती आल्यामुळे आपल्याला आज मोठा ब्रेक थ्रू मिळाला. आता याच्यातला ब्रेक थ्रू कोणता आहे? ब्रेक थ्रू असा आहे की मी ट्रान्सपोर्ट मंत्री म्हणून तुम्ही अधिकृतपणे समजून घ्या, मी हवेतल्या गोष्टी करणाऱ्यापैकी नाही. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करणार आहे की मी नवीन पॉलिसी आणली, त्याचं नाव आहे फ्लेक्स इंजिन. ही ब्राझीलमध्ये आहे, अमेरिकेत आहे आणि ही कॅनडामध्ये आहे. टोयॅटो, हुंडाई, मर्सिडीज सगळ्या कंपनीच्या गाड्या तिथे जाऊन बघा, फ्लेक्स इंजिन आहे. फ्लेक्स इंजिनचा अर्थ असा आहे की एक बॉश कंपनीचा एक फिल्टर आहे आणि ते जे लोखंड मेटलचे हे होते वॉशर्स त्याच्याऐवजी रबराचे टाकले, एवढंच फक्त बदल केला. आणि हे फ्लेक्स इंजिन हे आता मी ॲडवायझरी पण इश्यू केली, माझी मीटिंग पण झाली आणि माझा स्वभाव बुलडोज करण्याचा असल्यामुळे मी सगळ्या ऑटोमोबाईल कंपनीच्या इमडींना सांगितलं हे करणं पडतं. आता टोयॅटो त्याचे अध्यक्ष पुण्याचे विक्रम किर्लोस्कर, त्यांनी आता ते आता त्यांच्या गाड्या लॉन्च करून दे. तुम्हाला त्याच्या त्या फ्लेक्स इंजिनचा अर्थ काय हे समजून घ्या. आपल्या गाडीमध्ये 100% पेट्रोलच्या ऐवजी 100% इथेनॉल टाकता येईल आणि शेतकऱ्यांनी आणि साखर कारखान्यांनी इथेनॉलचे पंप टाकावे. आता पंप टाक्यामध्ये एक घोटाळा झालेला आहे, तो दूर करायच्या मागे मी अजूनपर्यंत प्रश्न सुटलेला नाही, पण तो सुटेल. आता इथेनॉलमध्ये 100% इथेनॉलचा रेट 62 रुपये लिटर राहील किंवा 65 रुपये राहील आणि पेट्रोलचा रेट 100 रुपये 120 रुपये आहे आणि ॲव्हरेज सेम. तर मग आपल्या इथे बजाज कंपनीनी, TVS कंपनीनी आणि हिरो कंपनींनी फ्लेक्स इंजिनच्या मोटरसायकल आणल्या आहेत, ऑटोरिक्षा आणलेल्या आहेत. आणि म्हणून माझी दादांना पहिली विनंती आहे की मी प्रधानमंत्र्यांच्या मागे लागून पुण्यात इंडियन ऑइलला 3 इथेनॉलचे पंप चालू करायला लावले. आजपर्यंत एकही थेंब इथेनॉल विकला नाही गेला. माझी आपल्याला विनंती आहे की राजीव बजाजला बोलवून घ्या, मी पण आहेत, मी बोलवून घेतो, तुम्ही या. आणि पुण्यातले ऑटोरिक्षा आणि पुण्यातली स्कूटर आणि मोटरसायकल या 100% बायो इथेनॉलवर चालवणाऱ्या पंप सुरू करा आणि त्यामुळे पुण्यातलं प्रदूषण पण कमी होईल आणि शेतकऱ्यांना डायरेक्ट पेट्रोलियम कंपनीकडे जायची गरज नाही. पूर्ण सगळ्या पेट्रोल पंपावर इथेनॉलचे पंप जर टाकले तर हुंडाई, सुझुकी आणि टोयॅटो यांच्या सगळ्या गाड्या बाजारात, आणि टोयॅटोने तर अजून क्रांती केली. त्यांनी असं केलं की त्यांची एक केमरी नावाची गाडी होती, ती गाडी जी होती ती जेव्हा आपण फ्लेक्स इंजिनवर होती 100% पेट्रोल और 100% इथेनॉल, तर त्या गाडीमध्ये 60% फ्युएल वापरलं जाते आणि त्या फ्युएलवरून वीज तयार होते आणि 40% ती विजेवर चालते. म्हणजे आता त्याच्याऐवजी टोयॅटो कंपनी आपल्या गाड्या अशा आणून राहिल्या आहेत या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून की ती त्या गाडीमध्ये 100% इथेनॉल आणि त्यातलं 60% इथेनॉल केवळ ॲव्हरेजवर खर्च करेल पेट्रोलवर आपल्या गाडीवर आणि त्यातून 40% वीज फुकटात मिळेल आणि त्याच्यावर गाडी चालेल, म्हणजे केवढ्यात स्वस्त पडेल. म्हणजे आज पेट्रोलच्या तुलनेमध्ये जवळपास 30% हे येईल आणि त्यामुळे इथेनॉलचे पंप तयार करण्यामध्ये आपण पुढाकार घेतला पाहिजे अशी माझी विनंती. आणि पुण्यामध्ये आपण मीटिंग बोलवा आणि पुण्यात पहिले हे चालू करा. आणि पुण्यामध्ये इथेनॉलचे पंप मी इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलवर टाकायला लावतो. आणि पुण्यात पुणे किती सुंदर आहे, किती पोल्युशन झालं पुण्यात, त्यामुळे पुण्यामध्ये जर इथेनॉल एवढं सुंदर फ्युएल आहे, बायो इथेनॉल इज 2 times बेटर दॅन पेट्रोल, हे ग्रीन फ्युएल आहे. याच्यामध्ये कुठेही पण हजार्डस गॅसेस निघत नाहीत आणि त्यामुळे पुण्याचं प्रदूषण कमी होईल. त्यामुळे इथे आपण एवढं सहकार्य करा, मग पुणे, सातारा, कोल्हापूर सगळीकडे आपण चालू करू आणि आपलं शेतकऱ्याचं इथेनॉल आपणच विकू. कशाला ऑइल कंपन्यांकडे जाऊन चक्र मारायची गरज आहे.
त्यामुळे आपण या बाबतीमध्ये महाराष्ट्रात पुढाकार घ्यावा अशी माझी विनंती आहे. मी त्या नागपुरात स्कॅनिया कंपनीचं बसेस 35 डायरेक्ट 100% इथेनॉलवर चालला, त्या बसेसमध्ये जे लोक बसले ते लोक त्याचा वासही येत नाही, धुवाही निघत नाही आणि इतकं सुंदर होतं. तर त्या स्कॅनियाचं नंतर गेल्या आमचे महानगरपालिका एवढी हुशार निघाली का त्यांच्या पायलट बसेस वापरल्या, तिकिटाचे पैसे घेतले, त्यांना पैसेच नाही दिले. शेवटी बिचारे पळून गेले आणि माझ्या गळ्यात अडकलं ते. म्हणून येणाऱ्या काळामध्ये पुण्यामध्ये इथेनॉलचा प्रयोग सुरू करा. यातली अडचण काय ती सांगतो. जे साखर कारखानदारांनी इथेनॉलचे पंप घेण्यामध्ये अडचण अशी आहे की त्याच्यामध्ये 25 कोटीची बँक गॅरंटी लागते. मी माझ्या कारखान्याच्या कंपनीतर्फे आता 30 पंप चालवतो आणि आमचं टर्नओवर 250 कोटी रुपये पेट्रोल डिझेलचा. तो कशाकरता केला, या 250 कोटीमधून कमाई आहे 3 कोटीची, पण ही एवढी मेहनत याकरता केली की मी इथेनॉलच्या पंपाची परवानगी त्याशिवाय मिळत नाही. म्हणून आता इथेनॉलच्या पंपामध्ये 25 कोटीची बँक गॅरंटी जी आहे ती सरकारने आता याच्यात धोरण केलेलं आहे तयार. त्याच्यामध्ये आता CNG, LNG, इथेनॉल हे जर आपण अल्टरनेटिव्ह एकावेळी टाकले पेट्रोल पंपाच्या बाजूला, तर इथेनॉलचे पंप जर सुरू झाले तर आपल्या कारखान्याचं इथेनॉल त्यांच्याच जिल्ह्यात डायरेक्ट विकलं गेलं आणि आपल्या शेतकऱ्याच्या मुलांनी आपल्या मोटरसायकल गाड्या आपण त्या वापरल्या, सुझुकी, हुंडाई, टोयाटो सगळ्या चांगल्या आणि आता सगळे येणार, टाटा येणार, महिंद्र येणार, सगळ्यांच्या येणार पेट्रोल इंजिनच्या. आणि ते जर आलं तर आपला सेल आपला जिथे होऊ शकतो याची सुरुवात दादा आपण करावी. दुसरा जो प्रॉब्लेम आहे तो म्हणजे तुरुंडचा. मला आणि पवारसाहेबांना राहुरी विद्यापीठाने डिलीट दिली, त्या कार्यक्रमाला मी गेलो होतो आणि त्यांनी आम्हाला मला मुद्दामून नेलं आणि द्रोण दाखवले. आता द्रोणमध्ये लिथियम आयन बॅटरी ही उपयोगात आणली आहे, त्यामुळे द्रोणची ॲग्रिकल्चर स्प्रेईंग करता आणि साहेब हे खूप महत्त्वाचं आहे. शिवाजीरावांना माझी विनंती आहे की याच्यात पहिलं लक्ष घाला, हे सगळ्यात फायदा मी केला आहे प्रयोग. आपल्या इथे आपण नॅनो युरिया काढला आहे, नॅनो युरियाची 500 ml बॉटल एका बोऱ्याबरोबर आहे 50 किलोच्या. मी माझ्या शेतात केला प्रयोग आणि म्हणून 2 बॉटल नॅनो युरिया जर द्रोणमधून स्प्रेईंग केला तर 70% युरिया प्लांटला जातो आणि 30% वेस्ट होतो. आणि जर तुम्ही युरिया फेकला तर एकरी 4 पोते लागतो, त्यातला 70% वेस्ट होतो आणि 30% प्लांटला जातो. आणि त्यामुळे आपण जर द्रोण स्प्रेईंग सुरू केलं ज्याच्यावर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने काम करावं, आता आले आहेत द्रोण, तर मी द्रोणवाल्यांची मीटिंग बोलवली आणि मी त्यांना सांगितलं की लिथियम आयन बॅटरी निघालो, मला फ्लेक्स इंजिन पाहिजे. तर कोईमतूर आणि हैदराबादच्या 2 कंपनींनी फ्लेक्स इंजिनवर आता द्रोण तयार केले आहेत. तर ती 7-8 लाखाची किंमत, माझा प्रयत्न आहे 3 लाखावर आणायची. आणि 3 लाखातला द्रोण जसं आपण आपल्या शेतकऱ्याकडे मळणी यंत्र आहे, हार्वेस्टर आहे किंवा आपण ट्रॅक्टर किरायाने देतो, तसं शेतकऱ्याच्या तरुण मुलांकरता दादा आपल्याला माझी विनंती आहे की हे द्रोण सुशिक्षित कृषी डिग्री धारकांकरता योजना तयार करा आणि हे द्रोण जे आहे गावागावात करा. महाराष्ट्रात 50,000 द्रोण जर आले तर 50,000 मुलांना रोजगार मिळेल, केमिकल फर्टिलायझर कमी लागेल, आता जसं युरिया आला आहे लवकरच मिश्र खत पण येणार आहे आणि ऑर्गॅनिक खतं देखील त्याच्यावर वापरता येईल. आणि मी एक प्रयोग केला होता, माझ्याकडे तो यशस्वी झाला, तो म्हणजे केसापासून आम्ही अमिनो ॲसिड तयार केला. आता दर महिन्याला मी 2 ट्रक केसा आम्ही आणतो तिरुपतीहून आणि अमिनो, कारण मला पहिल्या वाटलं की नागपुरात खूप ब्युटी पार्लर आणि कटिंग सलून आहे तर केसं मिळतील. जेव्हा महिनाभर फिरलो तेव्हा लक्षात आलं की पूर्ण करून 25 किलोच केसं निघाले, कारण केस खूप हलके असतात हे मला तेव्हा कळलं. तर मी आता ट्रकने केसं आणतो आणि आमचं अम्युनो ॲसिड बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स आहे, इतके सुंदर इफेक्ट्स आहे आणि ते ऑर्गॅनिक आहे, त्यामुळे उसावर मारल्यावर त्याच्यावर ग्रोथ वाढते, प्लांट ग्रोथ वाढते आणि ते आम्ही स्वस्तात दिलं. आपल्याकडच्या कारखानदारांनी बऱ्याच वापरलं, त्यामुळे आपल्याला एक्सपेंडिचर कॉस्ट कमी केली पाहिजे जे पवारसाहेबांनी सांगितलं. 4 पोते युरियाच्या ठिकाणी 2 पोते 2 बॉटलमध्ये जर काम झालं तर आपला एकरी उत्पादन खर्च कमी होईल. त्यामुळे द्रोण आणि फ्लेक्स इंजिन याच्या अनुषंगाने आपण काम केलं पाहिजे. आता एक महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याची पण नळी माझ्या हातात आहे, तो म्हणजे कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट मशिनरी आणि ॲग्रिकल्चर मशिनरी. आता हे सगळे डिझेल वापरतात, मी मध्ये JCB सगळ्यांना बोलवलं आणि मी सांगितलं तुम्ही बायो CNG जा आणि तुम्ही हे तयार करा
ते म्हणाले इम्पॉसिबल. म्हटलं इम्पॉसिबल झालं, आणा नाही फिरसं मेरे पास. झालंच बनवला, जेसीबीनी एक जेसीबी बनवला, तो 50% CNG आहे आणि 50% डिझेलवर आहे. इथे हिंदुस्थानचा जर सोडाच, त्यांना रशियाचा 1,000 कोटीचा ऑर्डर मिळाला. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ॲग्रिकल्चर इक्विपमेंट जेवढे डिझेल बेस आहेत, ते पेट्रोल बेस इंजिन तयार करून फ्लेक्स इंजिनवर कन्व्हर्ट केले तर ते इथेनॉलवर कन्व्हर्ट होतील. आता आपल्याकडे कालच माझ्याकडे 2 दिवसावर मीटिंग झाली, IT मिनिस्टर वैष्णवी आले होते. आपल्याकडे 10,000 करोड लिटर डिझेल आपण हे टॉवरच्या बाजूला ज्या जनरेटर आहे त्यात चालवतो. मी आता किर्लोस्करांच्या मागे लागलो, बऱ्याच लोकांना बोलावलं की जनरेटर सेट जे आहे ते CNG, LNG आणि इथेनॉल बेस करावे, मिथेनॉल बेस करावे. हे स्वदेशी इंधन आहे आणि आता IT मंत्री पण त्याच्यावर सिरियसली विचार करून राहिले. म्हणजे आपल्या पश्चिम महाराष्ट्रात जेवढ्या IT टॉवर आहे त्याचे जनरेटर जर इथेनॉलवर कन्वर्ट झाले तर नवीन मार्केट मिळणार. आता हेच 400 करोड लिटर देत आहे तर आपण दमचा काय, तर पुढे अजून करता येईल. आणि त्यामुळे यानंतर सरकारमध्ये अजून एक निर्णय केला आहे की शुगर कॅन ज्यूस टू इथेनॉल याला सरकारने परवानगी दिली. आता शुगर कॅन सायरप टू इथेनॉल यालाही परवानगी दिली. आता मी ठोंबरे साहेबांना विचारलं, माझ्याकडे पेट्रोलियम सेक्रेटरीने हे कबूल केलं की शुगर कॅन ज्यूस टू इथेनॉल आणि सायरप टू इथेनॉलला आम्ही 2 रुपये रेट वाढवून देतो आणि त्याचं पेमेंट 15 दिवसात करतो. आता प्रॉब्लेम असा की जोपर्यंत 34 रुपये किलो साखरेचा भाव आहे तोपर्यंत आपल्याला हे इकॉनॉमिकली व्हायबल आहे. पण जेव्हा आपण 35 आणि 36 रुपये भाव मिळेल तर याचा प्रॉफिट कमी आहे. पण मी तुम्हाला विनंती करतो, लॉंग टर्म विचार करण्याकरता सातारला आता बहुतेक सक्सेसफुल प्रयोग झाला, त्यातलं मला जास्त माहिती नाही, की आपण साखर कारखान्यामध्ये डायरेक्ट शुगर कॅन ज्यूस टू इथेनॉल केलं आणि त्याच्यानंतर सायरप जे आहे ते अर्ध करून ते स्टोअर केलं आणि साखरच बनवली नाही आणि ते जर सक्सेसफुल झालं तर साखरेचं प्रोडक्शन कमी केल्याबरोबर बाजारातले भाव स्थिर राहतील. त्यामुळे नक्कीच या सगळ्या बाबतीत वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने विचार करावा. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे को जनरेशनची. आता ते केव्हा झालं, काय झालं, कोणी केलं त्या वादात काही मी पडत नाही. पण साहेब, 1 पैसे ते मिळायचे विजेचे, तेही बंद केले, 4 रुपये 75 पैसे रेट केला. हे बसल्यात बबनराव, यांच्या ह्याच्यात PPA करायला तयार नव्हते कोणी. म्हणजे समजून मी हैराण गेलो, पण मी नाही समजू शकलो. को जनरेशनचा रेट जगामध्ये अशा प्रकारे कमी करण्याचा अधिकारच नाही आहे MERC ला. ही भारत सरकारची पॉलिसी आहे, त्यांनी मिनिमम रेट CERC ने दिलेला आहे, पण त्यावेळी त्यांनी तो घडवला. आता 4 रुपये 75 पैसे रेट आहे. आता त्याच्यामध्ये आमच्याकडे उसाचं गाळप कमी होतं, बगास संपतं. मी आता त्या ठोंबरे साहेबाकडनं तिकडनं बगास विकत आणून माझ्याकडे वर्धेत आणतो आणि कोळसा घेतला तर कॉस्ट परवडत नाही, 4 रुपये 75 पर्यंत बंद ठेवतो. इकडे साखर घाट्यात, तिकडे विजेची हे हाल, तर मग केवळ इथेनॉलवर किती तक धरणार. त्याच्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे, तुमच्यामुळे 4 रुपये 75 मिळाला पवारसाहेबांनी, तुम्ही त्यावेळी प्रयत्न केले. पण एकदा या रेटबद्दलही तो आपण काहीतरी विचार करा. ज्यांचा ॲग्रीमेंट PPA संपला त्यांनाही पण पुन्हा दिलासा दिला नाही तर साखर कारखान्याला सपोर्ट मिळणार नाही. आणि माझी एक तुम्हाला अजून एक विनंती आहे की आपण जे शेतकऱ्याच्या पंपाला वीज देता त्याच्यामध्ये 6,000 कोटी रुपयाचं राज्याला नुकसान आहे. तुम्ही एक नवीन पॉलिसी काढा. मी आत्ता RK सिंग साहेबांनी ती पॉलिसी दिल्लीत स्वीकारली, मीच त्यांना दिली होती, की आपल्या इथे वेस्टलँडवर 5 मेगावॅट 6 मेगावॅटचे छोटे प्रोजेक्ट कारखानदारांना काढू द्या. आणि त्या इथून सोलर पॉवरचा रेट आला आहे 2 रुपये 40 पैसे युनिट. आणि त्यांना सांगा की त्यांना इंडिपेंडेंट फीडर द्या आणि त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या विहिरीला पंपाला त्यांना सांगा तुम्ही वीज पुरवायची. आणि त्याच्यामध्ये त्यांना 2 रुपये 40 पैशाचा रेट आहे, ते आपला 3 रुपये 4 रुपये असेल, 1-2 रुपये त्यांना सबसिडी द्या. तुमचे 6,000 कोटी वाया जातात आणि शेतकरी पैसेही भरत नाहीत. तर या सोलर बेस जर आपण शेतकऱ्याला वीज दिली तर सरकारचं नुकसान 3,000 कोटींनी कमी होईल. आणि ही सोलर वीज सकाळी 8 पासून संध्याकाळी 6 पर्यंत मिळाली तरी पण प्रॉब्लेम सुटेल. तर याचा आपण जरूर विचार करा, म्हणजे यातून शेतकऱ्यांचा प्रश्न नक्की सुटेल. कारण विजेच्या पंपाचे कनेक्शन याची आपण वेटिंग लिस्ट कमी झाली मधल्या काळात, तुम्ही कमी केली
आमच्याकडे एकेका जिल्ह्यात 10-10 हजार शेतकऱ्यांना कनेक्शन मिळत नव्हते. विहिरीवर कर्ज काढलं, पंपावर कर्ज काढलं आणि MSEB कनेक्शनच देत नव्हती. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कनेक्शन 15 दिवसात मिळालं पाहिजे, तेव्हा जलसंवर्धनाचा फायदा होईल. तर माझी आपल्याला विनंती आहे की याचा विचार आपण जरूर करा. यात अजून एक गोष्ट मला आपल्यासमोर मांडायची आहे आणि ती अधिकृतपणे ट्रान्सपोर्ट मंत्री म्हणून मी सांगतो आहे की फ्युचरिस्टिक टेक्नॉलॉजी ॲग्रिकल्चरमध्ये याचा विचार आत्ताच करा. ग्रीन हायड्रोजन हे भविष्यातलं फ्युएल आहे. आता ग्रीन हायड्रोजनची गाडी आहे माझ्याकडे, मी स्वतः त्या गाडीत फिरतो दिल्लीत. तुम्ही आले तर फिरा, मर्सिडीजपेक्षा चांगली आहे. त्या गाडीतून फक्त पाण्याचे थेंब पडतात, सुंदर गाडी आहे. आणि भविष्य काळामध्ये स्टील इंडस्ट्री, फार्मास्युटिकल इंडस्ट्री सगळ्या ठिकाणी आणि ट्रक, बसेस, रेल्वे देखील. मी आत्ता नागपूरला काल आमच्याकडे मीटिंग झाली, तर रेल्वेमंत्री मला, आम्ही ब्रॉडगेज मेट्रो सुरू करतो आहे, तर त्यांच्याकडनं 16 गाड्या आम्ही घेणार आहोत. मी त्यांना म्हटलं मला ग्रीन हायड्रोजनवर द्या, तर म्हणे आपण तयार कसं करायला, म्हटलं मी करतो तयार. आता ग्रीन हायड्रोजन तुम्ही सोप्या पद्धतीने तयार करू शकता. हायड्रोजन 3 प्रकारचा आहे. पहिला आहे ब्राऊन हायड्रोजन. ब्राऊन हायड्रोजन हा पेट्रोलियमपासून होतो, तो आपल्या कामाचा नाही. दुसरा आहे ब्लॅक हायड्रोजन, तो कोळशापासून होतो, तोही आपल्याला विचार करायची गरज नाही. तिसरा जो आहे तो ग्रीन हायड्रोजन, तो पाण्यापासून होतो आणि बायोमासपासून होतो. आता आपण या ठिकाणी सांगितलं की बायो CNG आणि बायो LNG आपण तयार करणार, तर बगास बायोडायजेस्टरमध्ये टाकला आणि त्याच्याबरोबर दुसरा बायोमास टाकला तर आपण मिथेन काढतो. मिथेनवरून CO2 वेगळा काढला तर मिथेनमधून आपल्याला ग्रीन हायड्रोजन तयार करता येईल. पण ग्रीन हायड्रोजन जसा आपण पाण्यामध्ये देखील, जे आपल्याकडे साखर कारखान्यात वेस्ट वॉटर आहे त्या वॉटरला आपण क्लीन केलं, आपल्याकडे ऑलरेडी प्लांट आहे, त्या पाण्याची एक लेवल तयार केली, हो त्या प्लांटवर आपण सोलर रूफटॉप केलं आणि या ग्रीन हायड्रोजनमुळे 70% कॅपिटल कॉस्ट पॉवर आहे. त्यामुळे प्रत्येक कारखान्याने ग्रीन हायड्रोजनमध्ये पुढे यावं, हे जे फ्युएल आहे फ्युचरचं. आणि त्याच्यामध्ये आपण जर ते $1 per kilo आणलं तर 1 किलोमध्ये 400 किलोमीटर ॲव्हरेज आहे. आणि आता पलीकडे हे पेट्रोल डिझेल संपणार, हे प्रदूषणही करणारं आहे आणि आत्मनिर्भर भारत करायचं असेल तर आपल्याला हे सगळं उभं करावं लागणार आहे. त्यामुळे पाण्यापासून जर आपल्याकडे पाणी आहे, रूफटॉपवर सोलर आहे, त्याच्यानंतर इलेक्ट्रोलायझर. मी आत्ता बंगलोरमध्ये एका फॅक्टरीचं ओपन केलं, इंडियन इंजिनियर्स आहे अमेरिकेतले. 90% इलेक्ट्रोलायझर एक्सपोर्ट होतात आणि आता देशात 25 लोकं इलेक्ट्रोलायझरची फॅक्टरी टाकून राहिल्यात. 250 लोकांनी इलेक्ट्रिक स्कूटरच्या फॅक्टऱ्या टाकल्यात नवीन तरुण मुलांनी आणि त्यांच्या स्कूटर्स स्वस्त आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात हे तरुण स्टार्टअपवाले एवढे हुशार आहेत. तो इलेक्ट्रोलायझर बंगलोरमध्ये तयार, 1 करोड 20 लाखाचा आहे, अजून किंमत कमी होईल. आता ऑस्ट्रेलियातून लोक आल्या, आपल्या देशातही संशोधन झालेलं आहे. त्यामुळे इलेक्ट्रोलायझरमधून आपण हायड्रोजन तयार करायचा आणि तो मग कॉम्प्रेस करावा लागतो 500 bar पर्यंत. त्याला लागतं जनरेटर, ते जनरेटर आणायचं इथेनॉलवर. किर्लोस्करांच्या मागे मी लागलो आहे अतुलच्या, की तुम्ही आम्हाला ते डिझेल इंजिनला किट लावा, त्यांनी मध्ये प्रयोग केला होता पण नंतर डिमांड नाही आली. तर आपण जर इथेनॉल वापरून त्यातून जर ते आपण ग्रीन हायड्रोजन कॉम्प्रेस केला तर आपल्याला प्रत्येक कारखान्यात ग्रीन हायड्रोजन जर तयार झाला तर हे ॲडिशनल इन्कम मिळू शकतं. त्यामुळे ग्रीन हायड्रोजन, बायो LNG आणि बायो CNG आता खूप प्लांट येऊन राहिले आहेत. आत्ता टोंबरे साहेबांनी टाकला, मी पण टाकतो आहे मध्ये, आम्हाला पैशाच्या ह्याच्यात जमलं नाही. पण माझा स्वतःचा ट्रॅक्टर पूर्णपणे मी बायो CNG कन्वर्ट केला. नागपुरात बायो CNG पंप सुरू केले, 4000 बसेस, कार, ट्रक कन्वर्ट केल्या, 4 पंप झाले. आता LNG पंप टाकलेला, LNG गाड्या आणल्या. इतका फायदा याच्यात की 100 रुपयाच्या डिझेलच्या ऐवजी 50-55 रुपयाचा बायो CNG. मी आता साकोली म्हणून एक आमच्याकडे तालुका आहे भंडारा जिल्ह्यात, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त ट्रॅक्टर तिथे आहे. तिथे मी आता एक प्लॅन टाकायला घेतला आहे. नाही मिळाला तर कर्नाटकमध्ये जे आमचे उद्योगमंत्री आहेत ज्यांच्या कारखान्यात, त्याला जॉईंट व्हेंचरमध्ये आणलं आणि तिथून आम्ही 20 टन बायो CNG तयार करून तिथले ट्रॅक्टर कन्वर्ट करायचं माझं स्वप्न आहे.
ते ट्रॅक्टर कन्वर्ट केलं तर एका शेतकऱ्याचे 1 लाख रुपये वर्षाचे वाचतात. आपल्या कार सगळं आपण सी एन जीवर कन्वर्ट करू शकतो. आपला सी एन जी फक्त सी एन जी ट्रान्सपोर्ट करण्याकरता अडचणीचा आहे, त्याची कॉस्ट वाढते. आणि म्हणून आपण आता त्याला एल एन जीमध्ये कन्वर्ट करायचं आणि पेट्रोल पंपावर गेल्यावर त्याला कॉम्प्रेस करून सी एन जीवर कन्वर्ट करून मग व्हेकलमध्ये वापरायचं. सगळं प्रूव्हन आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने या सगळ्या प्रयोगाला लोकांसमोर प्रेझेंट करावं, टेक्नॉलॉजी द्यावी. मला विश्वास आहे की हे जे काही साखरपेक्षा इतर याच्यातून आपण प्रॉफिटमध्ये येऊ. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण या सगळ्याचा जरूर विचार केला पाहिजे. एक महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे लॉजिस्टिक कॉस्ट. मी शिपिंग मंत्री होतो तेव्हा माझ्या लक्षात आलं की आमच्या विदर्भात यावेळी कापूस होतो आणि कापूस जो आहे तो सगळा बांगलादेशमध्ये चालला. म्हणजे बांगलादेशमध्ये कापूस नाही आहे, कापूस भारतातला, सूत भारतातलं, ग्रे कॉटन भारतातलं आणि रेडीमेड गार्मेंटमध्ये जगात पहिल्या नंबरवर बांगलादेश. आणि त्या कापसाच्या गाठी कशा जातात? त्या येतात जेएनपीटीत, जेएनपीटीमधून त्या जातात कोलंबो, कोलंबोला वळसा लागून मग जातात चितगावला. तर मला जेव्हा लक्षात आलं की विदर्भातला कापूस जर डायरेक्ट बांगलादेशला गेला तर भाव जास्त मिळेल, संत्राही जाईल, तर मी याच्यावर काम केलं. आणि असे बांगलादेशच्या प्रधानमंत्र्यांशी माझा चांगला परिचय आहे, कारण मी त्यांच्या इच्छेकरता 250 किलोमीटर बांगलादेशमध्ये घुसून मी ब्रह्मपुत्रेमध्ये रिव्हर जलमार्ग बनवून दिला त्यांना. तर त्या खुश आहेत. तर मी त्यांना म्हटलं की तुमचे 3 रिव्हर पोर्ट तुम्ही सुरू करा. आणि आज तिन्ही रिव्हर पोर्ट सुरू झाले, 10 दिवसात 15 दिवसात सगळ्या परवानग्या मिळणार आहे. त्यामुळे आता आपलीच बांगलादेश सगळ्यात मोठं मार्केट आहे शुगर करता, कापसा करता, ग्रे कॉटन करता, सुता करता आणि अनेक गोष्टी करता. त्यामुळे पुण्यापासून डायरेक्ट रेल्वेने हल्दियाला जायचं कलकत्त्याला आणि तिथून एका बार्जमध्ये 200 ते 250 कंटेनर डायरेक्ट रिव्हर पोर्टला बांगलादेशमध्ये जाणार. म्हणजे लॉजिस्टिक कॉस्ट जी 5 लाख रुपये कंटेनरची आहे ती 1.5 ते 2 लाख याच्यावर येईल. परवा माझ्याकडे वसंतदादा कारखाना ज्या चालवतात त्या महिला आल्या होत्या, त्यांच्या काही पैशाचा प्रॉब्लेम होता. ते शुगर त्यांनी सगळ्यात जास्त एक्सपोर्ट केली, तर मी त्यांना विचारलं त्या तिकडनं एक्सपोर्ट, त्यांनी सगळ्यात जास्त एक्सपोर्ट बांगलादेशला केलं, इंडोनेशियाला केलं, मलेशियाला केलं. तर मी त्यांचे भाव विचारत होतो आणि या सगळ्यात लॉजिस्टिक कॉस्ट महत्त्वाची आहे. त्यामुळे कांदा असेल, द्राक्ष असेल, हे सगळं आता आपल्याला पाठवायचं असेल तर हे जलमार्गाने डायरेक्ट हल्दिया पोर्टवरून आपण डायरेक्ट बांगलादेशच्या रिव्हर पोर्टवर जर गेलो तर बांगलादेशचं मोठं मार्केट महाराष्ट्राला एक्सप्लोइट करता येईल आणि त्यात साखरेपासून सगळ्याचा फायदा होईल. तेही पण एक महत्त्वाचा विषय. आज मला विशेष रूपाने आनंद आहे की मी पवारसाहेबांना विनंती केली होती की तुम्ही मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात, तसा सगळं मी कधीच हा भेद करत नाही, या सगळ्या ठिकाणी तुमचा शुगरदादा वसंतदादा इन्स्टिट्यूट आहे. आमच्या विदर्भात तुम्ही आता आम्हालाही पण चांगलं चांगलं बियाणं, आम्ही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मार्गदर्शन घेत असतो आणि त्यामुळे नक्कीच तिथे उघडा. त्यांनी आज भाषणात घोषणा केली, मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करून त्यांना धन्यवाद देतो. एक दादा अजून एक विनंती आहे की हे जे साखर ऊस कापण्याकरता आता यावर्षी ऊस थांबला, तुम्हाला पॉलिटिकल प्रॉब्लेम आला. आता हे जे काही हार्वेस्टर आहेत याच्या बाबतीत तुम्ही ताबडतोब योजना तयार करा आणि याला मेकनाइज करा. अशाच प्रकारे जर ऊस वाढत राहिला आणि दरवर्षी ऊस शेतकऱ्यांना जावा लागला तर आम्हाला फिरणंही मुश्किल होईल आणि शेतकरी पण बोंबलतील. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हार्वेस्टरकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. ती योजना आपणही मला पॉझिटिव्हली सांगितलं, आपण याच्यावर जरूर विचार करा. मला वाटते की येणाऱ्या काळात ही गोष्ट आपण नक्कीच सोडवू शकू. विशेषतः कन्स्ट्रक्शन इक्विपमेंटमध्ये इथेनॉल आणण्याचा माझा प्रयत्न सुरू आहे. याबरोबर एक अजून एक चांगली गोष्ट आहे ज्याच्यात दादांना मी विनंती करतो. मी आत्ता पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोल्याला आणि कृषी पशुवैद्यकीय विद्यापीठ बोरगाव मंजूला 36 तलाव बांधले वॉटर कॉन्झर्वेशनचे, फुकट्यात बांधले. त्याच्याकरता 40 कोटी रुपये खर्च आला असता आणि त्यामुळे 8000 एकर जमीन पंजाबराव कृषी विद्यापीठाची पाण्याखाली आली. हे फुकट याकरता बांधले की रोड बांधत असताना मी नदी आणि नाल्यांचं रुंदीकरण आणि खोलीकरण केलं आणि ते मटेरियल रस्त्यामध्ये वापरलं आणि त्याच्यामुळे मी वॉटर कॉन्झर्वेशनचं काम केलं. बुलढाण्यामध्ये एक सुंदर काम झालं आहे, बुलढाणा टू अजिंठा. तिथे दरवर्षी 10 ते 12 हजार धनगर समाजाचे लोक मायग्रेट करायचे
आता तिथल्या 110 गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला. आपण पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या व्हाईस चान्सलरनी मला सांगितलं की एक तलाव बनला, त्या तलावामुळे 22,000 विहिरी चार झाल्या अकोला जिल्ह्यातल्या. त्यामुळे शेतकऱ्यांनी तिथे लिंब लावले अकोल्यात. त्यामुळे पाण्याच्या प्रश्नावर मोठे मोठे प्रोजेक्ट करणं हे कठीण आहे, ते आपण करत राहू. पण वॉटर कॉन्झर्वेशनच्या क्षेत्रात धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा, आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात. आणि मी NHAI पैशांनी हे सगळं वॉटर कॉन्झर्वेशन करतो, एक ऑर्डर काढलेला आहे. पण ते रॉयल्टी पाहिजे, हे रॉयल्टी फ्री आहे. आम्ही फुकट काम करतो, तर विशेषतः दुष्काळी भागात आता पुणे बंगलोर रस्ता बांधू आपण. या सगळ्या ठिकाणी जर तुम्ही परवानग्या दिल्या तर सगळे नदी नाले मी माझ्या खर्चाने रुंदीकरण खोलीकरण करून त्या ठिकाणी तलाव बांधून द्यायला तयार आहे. आणि त्या तलावात पिकेविनी मासळीचं उत्पन्न काढलं, त्याला 15 लाख रुपये त्याचं एका तलावाचं उत्पन्न मिळालं. त्या 40 तलाव बांधले आहेत. तर मला वाटतं हे काम निश्चितपणे पाण्याकरता उपयोगाचं होईल. आणि म्हणून नक्की करा. दुसरी विनंती माझी अशी आहे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला की ऊसामध्ये आपल्याला तेल बिया लावता येईल का बघा, कारण तेल बियाचं खूप शॉर्टेज आहे. आपण 6 फुटाचं अंतर वापरतो, त्याच्यामध्ये जर आपण तेल बिया खाद्य तेलाकरता जर काही केलं तर 1.5 लाख कोटी रुपयाचं आपलं इम्पोर्ट आणि तेलाच्या किमती आसमानाला पोहोचलेल्या आहेत. युक्रेनमधून सूर्यफूल येणं बंद झालं, त्यामुळे येणाऱ्या काळात तेल हे मोठं संकट आहे. तेव्हा ऊसाच्या बरोबर एक पीक म्हणून आपण 6 महिन्याचं कुठे भुईमुग असेल कुठे सोयाबीन असेल याचा प्रयोग करता आला तर हाही आपण जरूर करावा अशी माझी विनंती आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी इंडियन ऑइलला, साहेब हाही एक तुम्ही आपण बघायला प्रकल्प न्या. इंडियन ऑइलनी पानिपतला आपण पूर्ण परळीपासून म्हणजे राईस स्ट्रॉपासून त्यांनी 150 टन बिटुमिन तयार केलं. प्राजवाल्यांजवळ टेक्नॉलॉजी आहे. आता तिथे तर प्रोजेक्टचं उद्घाटन करायला मी जाणार आहे. 1 लाख लिटर इथेनॉल पर डे परळी म्हणजे राईस स्ट्रॉपासून आणि 150 टन बिटुमिन. आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही जेवढं बिटुमिन तयार कराल तेवढं मी NHAI विकत घेतो, कारण हे शेतकऱ्याचं आहे. परळी लोकं जाळतात, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये बायोमासचं बिटुमिन आणि इथेनॉलही होऊ शकतं. त्यामुळे आता अनेक आता विमानंदेखील ब्राझीलचे मंत्री आले होते, त्या ठिकाणी आपलं जे ब्राझीलची कंपनी आहे एव्हिएशनची एम्बलर, त्या कंपनीनी इथेनॉलपासून एव्हिएशन फ्युएल तयार केलेलं आहे. त्याच्यामागे पण मी आणि 26 जानेवारीला 1.5 वर्षापूर्वी सगळे विमानं 100% बायोफ्युएलवर चालले. एक विमान स्पाईस जेटचं आम्ही देहराडूनहून दिल्लीला 50% फ्युएलवर आणलं. हे प्रयोग सगळे सुरू आहे. त्यामुळे इथेनॉलचं उत्पादन वाढण्यात घाबरू नका, पॉझिटिव्हिटी ठेवा, आत्मविश्वास ठेवा. आणि मी स्पष्ट बोलतो, नाराज नका हो, तुमच्या जेवढा दम असेल तेवढा इथेनॉल तयार करून घ्या. 5 वर्ष काही प्रॉब्लेम नाही, पूर्ण तयार करा. फक्त त्याचा जे डिस्ट्रीब्युशनचा प्रॉब्लेम आहे तो सोडवू आणि तो नक्की प्रश्न सुटेल. आणि ही इकॉनॉमी केवळ देशालाच नाही तर महाराष्ट्राला देखील सुखी समृद्ध आणि संपन्न केल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. आणि नक्कीच आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने या राज्यातला जो शेतकरी आहे तो समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. पुन्हा एकदा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने खूप चांगलं काम केलेलं आहे या क्षेत्रात. पवारसाहेबांची विजन याच्यात अतिशय उपयोगाची आहे आणि म्हणून याची व्याप्ती पलीकडे फ्युचरिस्टिक टेक्नॉलॉजीमध्ये वेस्ट टू वेल्थ अँड नॉलेज टू वेल्थ रिलेटेड विथ ॲग्रिकल्चर या दोन्ही मिशनवर शिवाजीरावना माझी विनंती आहे की त्यांनी नक्की याच्यात पुढाकार घ्यावा. या महाराष्ट्र सरकार तर तुमच्या मागे आहेच, पण भारत सरकारमध्ये ट्रान्सपोर्ट मंत्री म्हणून मी याबाबतीत सर्व प्रकारची मदत करील असा विश्वास व्यक्त करतो. आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे 24